Hello friends, welcome to Gyrus Education. Gyrus Fortune, the foundation for 11 Science and Medical IIT CET's entrance exams, right? So, आजच्या या सेशनमध्ये आपण सुरू करणार आहोत न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. मित्रांनो, आपण बेसिक फिजिक्समध्ये सुरुवातीला युनिवर्सचा अभ्यास केला, आपल्या अवतीभोवती काय आहे, आपल्या स्पेसमध्ये काय आहे. त्यानंतर आपण मोशन रिलेटेड सुरुवातीला एक मेजरमेंट स्केलर व्हेक्टर म्हणजे फिजिकल क्वांटिटीचा अभ्यास केला आणि मोशन रिलेटेड कायनॅमॅटिक्सचा भाग आपण थोडासा स्टडी केला. सो व्हाईल स्टडींग कायनॅमॅटिक्स आपण बेसिकली हे बघितलं की एखादी बॉडी, एखादी वस्तू, एखादं मास ज्यावेळेस मूव्ह व्हायला लागतं ते कशा पद्धतीने मूव्ह होतं आणि त्याची जी मोशन आहे ती शिकण्यासाठी आपल्याला काय काय शिकावं लागतं हे आपण थोडक्यात तिथे चर्चा केली. त्याचा एक प्रायमरी बेस आपण तिथे तयार केला. लाईक आपण मोशन पॅरामीटर शिकलो, डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ॲक्सलरेशन, आणि हे मोशन पॅरामीटर्स आपण कोरिलेट केले विथ द इक्वेशन्स ऑफ मोशन. ॲट द सेम टाईम बेस्ड ऑन मोशन पॅरामीटर आपण मोशनचं क्लासिफिकेशन देखील केलं. तर ह्या दरम्यान मी कायनॅमॅटिक्सची डेफिनेशन सांगत असताना तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगितली होती की कायनॅमॅटिक्स इज नथिंग बट the study of motion of object without considering the cause behind the motion. म्हणजे ती मोशन कुणी प्रोड्यूस केली याच्याशी संबंध न ठेवता ती मोशनचा फक्त अभ्यास म्हणजे कायनॅमॅटिक्स. सो आता ती वेळ आलेली आहे समजून घेण्याची की ही मोशन एक्झॅक्टली कशी प्रोड्यूस होती. म्हणजेच तुम्ही जर आपल्या आजूबाजूला जर बघितलं, तुमच्या सराउंडिंगमध्ये बघितलं, तर एकतर वस्तू स्थिर आहेत किंवा त्या वस्तू मोशनमध्ये आहेत. मग वस्तू म्हणजे बॉडी म्हणजे नेमकी काय, तर कुठलीही वस्तू, अगदी मॅनमेड एखादा टेबल खुर्ची असेल, एखादी मोटर गाडी असेल किंवा दगडधोंडे असतील, झाडं असतील वगैरे वगैरे. सो एनी ऑब्जेक्ट विच इज मेड अप ऑफ मॅटर इज आयदर स्टेडी or in a state of motion in our surrounding, right? So that is the natural behavior of any object. It keeps itself in a state of rest or otherwise in a state of motion. मग मित्रांनो, कुठल्याही ऑब्जेक्टला स्टेट ऑफ रेस्टला राहण्यासाठी किंवा स्टेट ऑफ मोशनमध्ये येण्यासाठी ते स्वतःहून ते करू शकत नाही. लाईक तुमच्या समोर टेबलवर एखादं पुस्तक ठेवलेलं आहे, ते पुस्तक स्वतःहून मूव्ह होऊन तुमच्या बॅगमध्ये जाणार नाही किंवा तुमच्या दारापुढे कार उभी आहे, कुठल्याही प्रकारचं मॅन्युअल ॲक्टिव्हिटी न करता किंवा कुठल्याही प्रकारचं रिमोट कंट्रोलिंग न करता ती कार तिची जागा सोडणार नाही. सो हा वस्तूंचा मूलभूत गुणधर्म आहे, दॅट इज निर्जीव वस्तूंचा, राईट? सो इथनं आपली सुरुवात होती खरं म्हणजे न्यूटन्स लॉज ऑफ मोशनला. आता न्यूटनच्या फार पूर्वी गॅलिलिओने बघितलं की वस्तूमध्ये एक इनएबिलिटी आहे. वस्तूमध्ये काय आहे? एक इनएबिलिटी आहे. त्या इनएबिलिटीमुळे ती वस्तू स्वतःहून मूव्ह होऊ शकत नाही. थोडक्यात कुठलीही निर्जीव वस्तू स्वतःहून तिची जागा सोडणार नाही किंवा ती मोशनमध्ये जर असेल तर स्वतःहून ती थांबणार नाही. म्हणजेच वस्तू तिची स्टेट ऑफ रेस्ट किंवा स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन, शब्द लक्षात घ्या, वस्तू तिची स्टेट ऑफ रेस्ट किंवा स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन स्वतःहून बदलणार नाही. आणि हा जो गुणधर्म आहे, ही जी प्रॉपर्टी आहे एखाद्या पर्टिक्युलर ऑब्जेक्टची, हिला आपण एक नाव देऊ जे गॅलिलिओने दिलं होतं, इनर्शिया. हिला काय म्हणायचं? इनर्शिया ऑफ बॉडी. ठीक आहे. सो इनर्शिया इज दॅट पर्टिक्युलर प्रॉपर्टी ऑफ मास बाय व्हर्च्यू ऑफ विच इट डझंट मूव्ह विथ इट सेल्फ और इट डझंट स्टॉप विथ इट सेल्फ. ठीक आहे. वस्तू स्वतःहून मूव्ह न होण्याची किंवा न थांबण्याचा जो गुणधर्म आहे त्याला इनर्शिया म्हणता येईल. ठीक आहे. मग आता ह्या इनर्शियाच्या पॉईंटवर न्यूटनने त्याचा पहिला लॉ तयार केला होता. तो पहिला लॉ आपल्याला ह्या सेशनमध्ये बघायचा आहे आणि त्यानंतर पुढे थोडेसे आपल्याला तिथे काही महत्त्वाचे टर्म देखील डिस्कस करायचे आहेत. तत्पूर्वी आपण इनर्शियाला थोडंसं व्यवस्थित समजून घेऊ. सो आता आपल्याला क्लिअर आहे की इनर्शिया म्हणजे वस्तूची स्वतःहून मूव्ह न होण्याची किंवा स्वतःहून न थांबण्याची प्रवृत्ती. मग ही प्रवृत्ती तिच्यात कशामुळे येते? तर बेसिकली मास, वस्तूचं वस्तुमान त्याला रिस्पॉन्सिबल असतं. सो आपल्याला प्रश्न पडेल का हाऊ वी कॅन मेजर दिस इनर्शिया? सो सिम्पली मास इज अ मेजर ऑफ इनर्शिया.
म्हणजे काय, एखाद्या वस्तूचं मास कमी आहे म्हणजे त्याच्यात इनर्शिया कमी आहे, एखाद्या वस्तूचं मास जास्त आहे म्हणजे त्याच्यात इनर्शिया जास्त आहे. फिजिकल सिग्निफिकन्स काय इनर्शियाचा, डेफिनेशन आपल्याला क्लिअर आहे का, इनेबिलिटी ऑफ थिंग्स, इनेबिलिटी ऑफ ऑब्जेक्ट्स टू मूव्ह विथ देमसेल्व्स ऑर विथ टू स्टॉप विथ देमसेल्व्स, राईट. स्वतःहून थांबण्याची किंवा स्वतःहून मूव्ह होण्याची प्रवृत्ती नसणं म्हणजे इनर्शिया. थोडक्यात त्याचं भौतिक महत्त्व, त्याचं फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे की इनर्शिया हा मोशनला अपोज करतो. म्हणजे इट इज द प्रॉपर्टी बाय व्हर्च्यू ऑफ विच द मासेस अपोज द मोशन. आपण जर मासमध्ये मोशन प्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला तर इनर्शिया काय करतो, त्याला विरोध करतो. मग आपला जो प्रयत्न असतो, आपले जे एफर्ट्स असतात टू मूव्ह दॅट ऑब्जेक्ट फ्रॉम द स्टेट ऑफ रेस्ट or to stop that object from the state of motion, किंवा sometimes to change the direction of object which is moving in a particular direction. आपण जो प्रयत्न करतो बाहेरून, आपण जो एफर्ट लावतो बाहेरून, त्याला आपण फोर्स म्हणूया. त्याला आपण काय म्हणूया, फोर्स. ठीक आहे. सो दुसरा मी इथे शब्द तयार केला, फोर्स, राईट. सो इनर्शिया इज नथिंग बट द प्रॉपर्टी ऑफ मॅटर, द प्रॉपर्टी ऑफ मास by virtue of which it opposes the force which is responsible for the production of motion or which is responsible for the blocking of motion which is there in the body, right. So inertia force ला विरोध करतो. म्हणजे आपण जेव्हा फोर्स अप्लाय करत असतो एखाद्या वस्तूवर ह्या उद्देशाने की ती वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर मूव्ह होईल, त्यावेळेस आपण सुरुवातीला त्या वस्तूच्या इनर्शियाच्या अगेन्स्ट काम करतो, त्या इनर्शियाला ओव्हरकम करण्याचं काम करतो. आता इनर्शिया इज मेजर्ड बाय द मास ऑफ द ऑब्जेक्ट. आणि आपण आत्ताच बघितलं की जर मास कमी तर इनर्शिया कमी, आपल्याला कमी फोर्स लागणार आहे. इनर्शिया जास्त, मास जास्त, आपल्याला जास्त फोर्स लागणार आहे. सो दिस इज अबाउट इनर्शिया. तर इथे प्रश्न तयार होतो, व्हॉट इज इनर्शिया, हाऊ इट इज मेजर्ड, किंवा व्हॉट इज इनर्शिया, व्हॉट इज इट्स फिजिकल सिग्निफिकन्स, आणि त्या रिलेटेड एमसीक्यूज तुम्हाला सहजरित्या सॉल्व्ह करता येतील. आता हा इनर्शिया आपल्या आजूबाजूला आपण जर वस्तू बघितल्या तर आपल्याला 3 मेन ऑब्झर्वेशन करायचे. एक तर वस्तू स्थिर आहेत, एका जागेवर स्थिर आहेत त्यानंतर काही ठिकाणी वस्तू मोशनमध्ये आहेत, मुवमेंटमध्ये आहेत, आणि त्या मुवमेंटमध्ये देखील आपण जर बघितलं तर एका पर्टिक्युलर डायरेक्शनला ते मूव्ह होत आहेत. म्हणजे आपल्याला तीन ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करायचं आहे की जेणेकरून आपल्याला इनर्शियाचे प्रकार कळतील. मित्रांनो, इनर्शियाचे प्रामुख्याने 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे इनर्शिया ऑफ रेस्ट. इनर्शिया ऑफ रेस्ट. दुसरा प्रकार आहे इनर्शिया ऑफ मोशन. आणि तिसरा प्रकार आहे इनर्शिया ऑफ डायरेक्शन. ठीक आहे. तिन्ही आपण एक एक्झाम्पल घेऊन समजून घेऊ. आपण गाडीत बसलेलो आहे, गाडी कुठेही मूव्ह होत नाही, गाडी स्थिर अवस्थेत आहे, आपण आपल्या सीटवर बसलेलो आहे. आता ड्रायव्हरने गाडी सडनली चालू केली आणि गिअर त्याने टाकला आणि गाडी पुढे मूव्ह केली. बऱ्याच वेळेस आपल्याला अनुभव येतो, जर आपलं लक्ष नसेल, आपण कुठे सावध बसलेलं नसेल तर आपण मागं ढकलल्या जातो, राईट. आपण काय होतो, मागं ढकलल्या जातो. किंवा तुम्ही मोटरसायकलवर तुमच्या मित्राच्या पाठीमागं बसले, तुमचा मित्र थांबलेला आहे आणि गाडी चालू आहे बट ही इज नॉट मुव्हिंग. आता त्याने गिअर एंगेज केला आणि सडनली ॲक्सेलरेटर फिरवलं, तुम्ही मागं फेकले जाता. सो तुम्ही मागं का फेकले जाता, तुम्हाला तर कोणी ढकलत नाही, काहीच नाही. मग तुम्ही जो मागं जाण्याचा जो अनुभव तुम्हाला येतो तो कशामुळे येतो, इनर्शिया ऑफ रेस्टमुळे. होतं काय, पर्टिक्युलरली त्या गाडीमध्ये किंवा त्या मोटरसायकलवर आपण स्थिर अवस्थेत बसलेलो असतो. आपली अवस्था कोणती असते, स्टेट ऑफ रेस्ट. आता सडनली ती गाडी किंवा ती मोटरसायकल मूव्ह व्हायला लागते, पण आपली बॉडी, आपण एक मास आहे, आपण मूव्ह व्हायला तयार नसतो आणि त्यामुळे आपण जागेवर थांबण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे ती गाडी पुढे जाते आणि आपण मागं पडतो, राईट. सो दॅट इज व्हॉट इज इनर्शिया ऑफ रेस्ट. अजून एक एक्झाम्पल आपल्याला याच्यामध्ये घेता येईल. आता इनर्शिया ऑफ मोशन कशाला म्हणायचं पहा. इनर्शिया ऑफ मोशनमध्ये आपण बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये आपण उभा आहोत, राईट. आणि बस किंवा ट्रेन वेगाने चाललेले आहे. आता सडनली ड्रायव्हरने ब्रेक अप्लाय केला. ब्रेक अप्लाय केल्यानंतर बस किंवा ट्रेन थांबते. आता अशा वेळेस आपण पुढे ढकलल्या जातो. आपण काय होतो, पुढे ढकलल्या जातो. किंवा बऱ्याच वेळेस आपण धावत्या बसमधून किंवा ट्रेनमधून जर खाली उतरलो आणि उतरताना आपण मोशनच्या विरुद्ध दिशेने जर पाऊल टाकलं तर आपण पुढे फेकले जातो, राईट. मग त्याचं कारण काय, का आपली बॉडी अलॉंग विथ दॅट बस ऑर ट्रेन ती मोशनमध्ये असते, मुवमेंटमध्ये असते.
आता सडनली त्या ऑब्जेक्टची, बसची किंवा ट्रेनची मोशन थांबते, पण आपण थांबायला तयार नसतो, राईट. आणि त्या ठिकाणी मग आपल्याला तो पुढे ढकलण्याचा अनुभव येतो. ॲक्च्युली आपल्याला कुठलाही फोर्स अप्लाय होत नसतो, म्हणजे कोणी अप्लाय करत नसतं. देअर इज अ शुडो फोर्स ऑलवेज, आपण तो डिस्कस करणारच आहोत. सो इन दॅट केस वी आर नॉट रेडी टू स्टॉप, we want to continue the motion, right? Our mass want to continue the motion. Then in such a case it is called as inertia of motion. आता inertia of direction चं देखील उदाहरण आपल्याला रोजच्या जीवनात येतं. सी, आपण बसमध्ये किंवा कारमध्ये कॉर्नरला बसलेले सीटला, राईट. आता सडनली जर त्या बसने किंवा त्या कारने टर्न घेतला, राईट, एखाद्या वळणाच्या रस्त्यावर टर्न घेतला, तर आपल्याला बाहेरच्या साईडला फेकल्या गेल्याचा अनुभव येतो. बाहेरच्या साईडवर आपल्याला फोर्स अप्लाय होतो. म्हणजे आपली मोशन स्ट्रेट लाईनमध्ये असते आणि ती बस किंवा कार सडनली टर्न घेते. सो वी डोंट वॉन्ट टू टर्न. मग अशा वेळेस आपण थोडंसं बाहेरच्या दिशेला फेकले जातो. दॅट इज इनर्शिया ऑफ डायरेक्शन. म्हणजे वस्तू स्थिर अवस्थेतून मोशनमध्ये जाण्यासाठी विरोध करते, त्यावेळेस ऍक्टिव्ह असतो तो इनर्शिया ऑफ रेस्ट. त्यानंतर वस्तू युनिफॉर्म मोशनमधून थांबण्याचा प्रयत्न ज्यावेळेस होतो त्याला विरोध करते, दॅट इज इनर्शिया ऑफ मोशन. अँड जर एका पर्टिक्युलर डायरेक्शनने आपण मूव्ह होत असेल आणि जर आपल्याला एक्सटर्नली आपली डायरेक्शन जर बदलण्याचा प्रयत्न होत असेल, सो त्यावेळेस जो मासचा जो विरोध तयार होतो त्याला म्हणायचं इनर्शिया ऑफ डायरेक्शन. सो थोडक्यात इनर्शिया इज नथिंग बट द इनएबिलिटी ऑफ मास टू मूव्ह by itself or to stop by itself or to change the direction by itself. So from that there are three types of inertia: inertia of rest, inertia of motion and inertia of direction. मग आता आपल्याला इथे फ्रॉम द गॅलिलिओ टू न्यूटन एक गोष्ट क्लिअर झाली की ज्या ज्या ठिकाणी मास आहे त्या त्या ठिकाणी इनर्शिया आहे. मास इज अ मेजर ऑफ इनर्शिया and to move the masses or to stop the masses or to change their directions, what we need is external effort, right? आणि न्यूटनने एक्झॅक्टली तेच हेरलं. न्यूटनने बघितलं फ्रॉम द गॅलिलिओज अनालिसिस दॅट थिंग्स विल नॉट मूव्ह विथ देअर ओन. ते काय जादूटोण्याने मूव्ह होणार नाही. देन ही प्रपोज अ सिम्पल लॉ फॉर दॅट, अ नॅचरल लॉ फॉर दॅट, अँड दॅट वॉज न्यूटन्स फर्स्ट लॉ. इट इज ऑल्सो कॉल्ड एज लॉ ऑफ इनर्शिया. मग त्याने काय सांगितलं, the object which is in a state of rest or in a state of uniform motion will not move or will not stop unless it is acted upon by some external unbalanced force. न्यूटनने काय सांगितलं, पहिला नियम काय सांगितला त्यांनी, फर्स्ट लॉ, द ऑब्जेक्ट or the mass which is in a state of rest or in a state of uniform motion will not move or will not stop unless it is acted upon by some external unbalanced force. म्हणजे कुठलीही वस्तू, कुठलीही मास जर स्थिर अवस्थेत असेल, स्टेट ऑफ रेस्टमध्ये असेल किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये असेल, एक समान गतीमध्ये असेल, तर बाहेरून अनबॅलन्स म्हणजे असंतुलित फोर्स अप्लाय केल्याशिवाय ती वस्तू मूव्ह होणार नाही किंवा थांबणारही नाही. तर यामध्ये आपल्याला तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. We are applying external effort, we are applying external force against the inertia of a body to move that body or to stop that body, right? That is one thing. Again, the second thing is whatever force will be applied on the body to cause the motion or to stop the motion must be unbalanced. कारण जर फोर्स अनबॅलन्स असेल तरच त्याच्या दिशेने किंवा त्याच्या विरुद्ध दिशेने ती बॉडी मूव्ह होईल किंवा थांबेल, राईट. म्हणजे तिथे बॅलन्स फोर्सचा उपयोग होणार नाही. आता आणखी दोन गोष्टी इथे लक्षात आल्या. एक, ज्यावेळेस वस्तू स्थिर अवस्थेत असते त्यावेळेस तिच्यावर ऍक्ट होणारा रिझल्टंट फोर्स, परिणामी फोर्स हा झिरो असतो, राईट. म्हणजे आपल्याला इथे एक MCQ पॉईंट मिळाला. द ऑब्जेक्ट, द बॉडी विच इज इन अ स्टेट ऑफ रेस्ट इज ऍक्टेड अपॉन बाय झिरो फोर्स. रिझल्टंट फोर्स झिरो असतो. मी फोर्स नाही असं म्हटलं नाही, इथे काळजीपूर्वक लक्षात घ्या का बॉडी स्टेट ऑफ रेस्ट असू द्या किंवा बॉडी स्टेट ऑफ मोशन असू द्या, फोर्सेस तिथे अप्लाय होणार. लाईक स्टेट ऑफ रेस्टमध्ये आपण बुक ठेवले टेबलवरती, आपल्या पुस्तकाचं जे वजन आहे, जे वेट आहे, विच इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तो पृथ्वीच्या सेंटरच्या दिशेने ऍक्ट होत असतो, व्हर्टिकली डाऊनवर्ड. आणि त्याच वेळेस त्या टेबलने त्याला दिलेली जी रिॲक्शन आहे ती इक्वल अमाऊंट ऑफ रिॲक्शन विच इज इक्वल्स टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ती विरुद्ध दिशेने ऍक्ट होत असते. म्हणजे ही नॉर्मल रिॲक्शन आणि तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स बॅलन्स कंडिशनमध्ये असतो. त्यावेळेस ते बुक
एका प्रकारच्या इक्विलिब्रियममध्ये असतं, त्यालाच आपण स्टेट ऑफ रेस्ट म्हणतो. म्हणजे कुठलीही स्थिर अवस्था ही सब्जेक्टेड टू बॅलन्स फोर्सेस असते. विश्वात कुठलीही वस्तू जी स्थिर आहे, जी एका जागेवर फिक्स आहे, ती दोन प्रकारच्या फोर्सेस त्याच्यावर ॲक्ट झालेले असतात, ते एकमेकांना बॅलन्स करतात. तर मोस्टली ते फोर्सेस ग्रॅव्हिटेशनल फोर्स, दॅट इज वेट, आणि नॉर्मल रिॲक्शन अशा प्रकारच्या असतात. म्हणजे याचाच अर्थ काय झाला का फोर्सेस आर ऑलवेज देअर. आता ह्या दोन फोर्सेस विच आर बॅलन्स बाय ईच अदर, याच्या व्यतिरिक्त जर आपण अनबॅलन्स फोर्स जर तिथे अप्लाय केला तर आपल्याला मुवमेंट दिसून येते. त्याच पद्धतीने मूव्ह होणाऱ्या बॉडीच्या बाबतीत देखील कुठेतरी बॅलन्सिंग मूव्ह होणाऱ्या कुठल्या बॉडीच्या बाबतीत, जी बॉडी युनिफॉर्म मोशनमध्ये आहे त्या ठिकाणी फोर्सेस बॅलन्स असतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही अनबॅलन्स फोर्स विरुद्ध दिशेने अप्लाय केला लाईक ब्रेक, तर तो त्या ठिकाणी ती बॉडी थांबते. म्हणजेच आपल्याला स्थिर अवस्थेतून किंवा युनिफॉर्म मोशनच्या अवस्थेतून बाहेर निघायचं असेल तर वी नीड अनबॅलन्स फोर्स. एक्झिस्टिंग फोर्स सिस्टीमला अनबॅलन्स करणारा फोर्स आपल्याला तिथे अप्लाय करावा लागतो, आणि म्हणून त्या शब्दाला तिथे महत्त्व आहे. सो दिस इज अबाउट न्यूटन्स फर्स्ट लॉ. आता इथे सिंपल क्वेश्चन तयार होतात. व्हॉट इज न्यूटन्स फर्स्ट लॉ, then give the statement of Newton's first law, what is state of rest, what is state of uniform motion. So हे छोटे छोटे क्वेश्चन्स आणि त्यावर बेस्ड MCQ आपल्याला सॉल्व्ह करता येते. मित्रांनो, इथे एक लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट न्यूटन्स फर्स्ट लॉची. का आपण न्यूटन्स फर्स्ट लॉ विश्वामध्ये आपल्या सराउंडिंगमध्ये सर्वत्र पाहू शकतो. इनफॅक्ट प्रत्येक जी मुवमेंट सुरू होती त्याला पहिलं कारण न्यूटन्स फर्स्ट लॉ आहे. म्हणजे एनी नॅचरल मुवमेंट इज बेस्ड ऑन दी न्यूटन्स फर्स्ट लॉ, राईट, बिकॉज इट इज अ नॅचरल लॉ. मग आता त्यात आपल्याला जर ॲप्लिकेशन्स बघायचे असतील, सो देअर आर सो मेनी ॲप्लिकेशन्स. लाईक द फेमस ॲप्लिकेशन आर रॉकेटची मुवमेंट. रॉकेट आपण स्पेसमध्ये सोडतो. आता बऱ्याच वेळेस आर्ग्युमेंट होतं की रॉकेट मूव्ज ऑन द बेसिस ऑफ न्यूटन्स थर्ड लॉ. ॲक्च्युली इट इज द ओव्हरऑल कन्सेप्ट इज कॉम्बिनेशन ऑफ ऑल दीज बेसिक कन्सेप्ट. बट अल्टिमेटली रॉकेट जे स्थिर अवस्थेत पृथ्वीवर ठेवलेलं ते अनबॅलन्स फोर्स तयार झाल्यानंतरच वरती मूव्ह होणार आहे. मग ठीक आहे, ते किती वर जाते दॅट डझंट मॅटर, बट टू कॉज द मूवमेंट ऑफ रॉकेट फ्रॉम द स्टेट ऑफ रेस्ट, what we need is unbalanced force. So my answer for the movement of rocket is Newton's first law. Then there is Newton's second law. Then there is conservation of linear momentum. Okay, but ultimately to move that huge object from the launching pad, what we need unbalanced force in vertically upward direction, right? So anyway, so अशा अनेक एक्झाम्पल तुम्हाला तिथे लिहिता येते. आता न्यूटन फर्स्ट लॉ आपण अप्लाय केला आणि त्यातलं अल्टिमेटली कन्क्लुजन काय आहे का वेन अनबॅलन्स फोर्सेस ॲक्ट ऑन ए बॉडीज विच आर इन अ स्टेट ऑफ रेस्ट और इन अ स्टेट ऑफ मोशन, व्हॉट हॅपन्स, द मोशन इज let us talk about the state of rest only, forget about uniform motion for some time. So when unbalanced forces are act on body which is in a state of rest, what happens, motion is produced in the body, right? So motion कशी प्रोड्यूस होती, when unbalanced force act on a body. आता तो फोर्स जर सेंटर ऑफ मास मध्ये गेला तर काय होईल, अवे फ्रॉम सेंटर ऑफ मास मध्ये काय होईल, हे फेज 2 फेज 3 मध्ये आपण शिकणार आहोत. आता आपल्याला बेसिक समजून घ्यायचंय. सो मग एखाद्या वस्तूवर अनबॅलन्स फोर्स आपण अप्लाय केला की ती वस्तू मूव्ह व्हायला लागेल. मग आता वस्तूच्या मोशन मध्ये आपण आता थोडंसं डोकं लावू, थोडासा इंटरेस्ट घेऊ, राईट. सो आता हे मुव्हिंग ऑब्जेक्ट इट विल स्टार्ट मुव्हिंग, राईट. आणि त्याचे मोशन आपण स्टडी करण्यासाठी वी हॅव डिफाईन मोशन पॅरामीटर. सो इट्स डिस्प्लेसमेंट विल टेक प्लेस, then that displacement will change with respect to time. Ultimately the object will have some velocity v, right. So with the application of force F, the mass m start moving with velocity v. Now when this force will change, that velocity will also going to change, and that is what we want to learn in second law. But before that we must understand one important physical quantity in the physics आफ्टर दिस फर्स्ट लॉ, राईट. ती महत्वाची फिजिकल क्वांटिटी आपण इथे शिकून घेऊ. तर होतं काय, फोर्स अप्लाय नंतर मास मुवमेंटमध्ये येतं, मास मोशनमध्ये येतं, म्हणजे त्याला व्हेलॉसिटी प्राप्त होते. सर इथे एक टर्म कॉइन केली गेली. ती टर्म का कॉइन केली गेली, टू अंडरस्टँड द इफेक्ट ऑफ दॅट मुव्हिंग मास, आणि त्या टर्मला आपण म्हणलं मोमेंटम.
ठीक आहे, मोमेंटम. सो इट इज नथिंग बट मास इंटू व्हेलॉसिटी. इट इज डिनोटेड बाय पी. इट इज मास इंटू व्हेलॉसिटी. ही टर्म तयार करण्याची गरज का भासली की अल्टिमेटली द कंबाईंड इफेक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी टेल्स अस समथिंग अबाउट दॅट मोशन विच इज प्रोड्यूस आफ्टर द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. मग हे जे मोमेंटम आहे हे मोमेंटम बदलू शकतं. कधी जर फोर्स बदलला तर, फोर्स कमी झाला किंवा फोर्स जास्त झाला, आणि त्यामुळे ते स्टडी करणं इम्पॉर्टंट आहे. आणि याचं फिजिकल इम्पॉर्टन्स समजून घ्या. ही क्वांटिटी आपण दोन गोष्टीपासून तयार केली, मास आणि व्हेलॉसिटीपासून. म्हणजे आपल्याला समजा जर एक छोटं मास आहे लाईक बंदुकीची गोळी, आणि आपल्याला तिचा उपयोग करून आपल्याला मोठं काहीतरी आघात घडवून आणायचं आहे पुढे भविष्यात, राईट. वी आर नॉट कन्सर्न विथ द मोशन ओनली. आपल्याला त्याचा पुढे शेवट फेज 2 फेज 3 मध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी शिकणार आहोत. पण आता एक हिंट देतो. लाईक एक छोटी गोष्ट आहे विथ द हेल्प ऑफ विच I want to create a disaster. I want to create something what we call distracting, right? मला एखादी वस्तू टार्गेट हिट करायचं, त्याला फोडायचं. सो आय कॅनॉट थ्रो दॅट मास विथ द स्मॉल व्हेलॉसिटी. सो मला तो इम्पॅक्ट इमॅजिन करावा लागेल, राईट. अँड मग मी काय केले, कॉम्बिनेशन केली मास इंटू व्हेलॉसिटीची. नाव माय मास इज 10 ग्रॅम, बट इफ आय गिव्ह द व्हेलॉसिटी ऑफ 500 मीटर पर सेकंड टू इट विल प्रोड्यूस अ लार्ज इम्पॅक्ट. And that I come to know after finding this term P is equal to mv. म्हणजे मोमेंटमचं फिजिकल सिग्निफिकन्स काय सांगतं का, मोमेंटम जर जास्त असेल तर तो जो इम्पॅक्ट येणार आहे तो जास्त येणार आहे. मोमेंटम कमी असेल तर इम्पॅक्ट कमी येईल. आणखी सोप्या पद्धतीने सांगतो. तुम्ही उभे आहात, तुमच्या समोरून एक सायकल येते 100च्या स्पीडने, ठीक आहे. तर तुम्ही फारसं काय घाबरणार नाही, तुम्ही बाजूला सरकता त्या सायकलला जाऊ देतात, राईट. पण तोच जर मोठा ट्रक येतोय तेवढ्याच वेगाने, तर तुम्ही घाबरतात. Because the mass of truck is very large as compared to that of cycle. Hence the momentum of truck is very large for the same speed. त्या स्पीडसाठी ट्रकचा मोमेंटम मात्र कसा आहे, जास्त आहे. सो दॅट इज व्हॉट इज फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ दॅट मोमेंटम. सो फर्स्ट लॉ नंतर आपण एक टर्म तयार केली, दॅट इज मोमेंटम, विच इज नथिंग बट द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. नाव ॲज फार ॲज अ फिजिकल क्वांटिटी इज कन्सर्न. आता त्याची फिजिकल क्वांटिटी म्हणून जर त्याच्याकडे बघितलं तर इट इज अ व्हेक्टर क्वांटिटी. ही बेसिकली काय आहे, व्हेक्टर क्वांटिटी आहे. तिची डायरेक्शन ही व्हेलॉसिटीच्याच डायरेक्शनने असते. सो डायरेक्शन ऑफ मोमेंटम अँड डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी आर सेम. दे आर इन द सेम डायरेक्शन. बोथ द व्हेक्टर्स आर इन द सेम डायरेक्शन, ठीक आहे. आता आपल्याला बेसिकली ह्या मोमेंटमचं हे जे लिनियर मोमेंटम, याला आपण इथे लिनियर मोमेंटम म्हणू. सो लिनियर मोमेंटम म्हणजे काय, इट इज अ मोमेंटम इन लिनियर मोशन. वस्तू ज्यावेळेस एका सरळ रेषेत मूव्ह होत असते त्यावेळेस तिच्यामध्ये प्रोड्यूस झालेलं मोमेंटम म्हणजे लिनियर मोमेंटम, ठीक आहे. आता त्याचं युनिट जर आपण काढलं तर किलोग्रॅम मीटर पर सेकंड हे त्याचं SI युनिट तयार होईल. त्याचं CGS युनिट ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड हे CGS युनिट तयार होईल, ठीक आहे. सो आपल्याकडे न्यूटन्स फर्स्ट लॉ आहे, तो सांगतोय आपल्याला टू चेंज द स्टेट ऑफ रेस्ट वी नीड एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स. Once the force is applied, motion will produce. Once the motion will be produced, once the motion is there, the thing will have the momentum, right? म्हणजे थोडक्यात याचा अर्थ काय होतो, जर बॉडी इन अ स्टेट ऑफ रेस्ट असेल तर तिचं मोमेंटम कसं असतं, 0. आणि बॉडी इन अ स्टेट ऑफ मोशन असेल तर तिचं मोमेंटम कसं असतं, जास्त असतं, त्याला नॉन झिरो असतं, राईट. मग आता अल्टिमेटली कन्क्लूड करू आपण. म्हणजेच आपल्याला ह्या ॲनालिसिसतून लक्षात येईल we have produced the motion with the application of force. We have produced the momentum with the application of force. Now if we increase the force, what will increase? Momentum. If we decrease the force, what will decrease? Momentum. And that is what is the exact base for Newton's second law. ठीक आहे. तो नेक्स्ट सेशन मध्ये आपण न्यूटनचा सेकंड लॉ बघणार आहोत. तुम्ही न्यूटन्स फर्स्ट लॉ आणखी आता नेचरमध्ये तुमच्या आजूबाजूला ऑब्झर्व करा आणि मास काय आहे, व्हेलॉसिटी काय आहे, मोमेंटम काय आहे, या फिजिकल क्वांटिटी परत एकदा रिवाइज करा, ठीक आहे. सो विल सी द न्यूटन सेकंड लॉ इन नेक्स्ट सेशन, राईट.